अगं काय करते? दान करायचंय. काय करू? दान करायचे. अरे रे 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 पोरं घरी असल्यावर तर रेशमाच्या मड्याला इतके त्रास आहे ना, नको नको करतात. होय उद्या सुट्टी म्हणून आज जायचं नाही शाळेत. माहितीये का तुम्हाला उद्या सुट्टी आहे. अय रेशमा, अगं ते तुझं शूटिंग मधला एक सीन राहिलाय की ते वेब सिरीज मधला. मग घ्यायचंय की कवा? तुम्ही नाही घेतल्यावर मी काय बोलत म्हणू का? माझं घ्या, माझं घ्या. अरे तुझं घ्या मग अशी कशी लागा तू करायला लागली? कशी? ए पोरे उठ, तुझं जाऊन घेऊन बघा. पोरे उठ. चुचू तिथं काहीतरी आहे वाटतं. चू डायमंड. हो काय हो. अयो अयो काय केलं बाबा बाबा बाबा. जाऊन घेऊन ये म्हणल्यावर काय तुला 17 वेळा सांगावं लागतंय का? का ग? हा कळत नाही वय ग तुला? होय ग? होय चिवळे. चिवळे लय हसतय बघा. चिवळे गे हसते. चिवळे इकडे बघ. चिवळे इकडे बघ. चिवळे इकडे बघ म्हणले. गपकी सगळं ह्याच्यात नासून टाकलं. अय रेशमा ऐक ना. बोला. मी काय म्हणतोय? बोलत राहा ना. काय म्हणताय नुसतं म्हणायचं तर नाही ना. काय मग तू अशीच करते बघ मला. आता हे काय तुझं काय काम चाललंय का? परत माणसाला वाटणार तुझं चाललंय काम गहू हे करायचं. हा होय काय हे काय काम आहे का? ही बसून बसून हे तर काम आहे. ही गहू नीट करायचं. कसं काय करावं लागतंय बसून? अगं पण सगळ्याला वाटतं लय काम करतीन. काय नाटक करते मग? काय ते कमेंट वाचतीन हसतीन मला चिडावती. वाचत असेल. आणि मग काय आकाडती गरम होतंय काय? पाऊस यायला लागला की कसलं का येईल काय पाऊस? ऊन हो बापरे शूटिंग राहिली 2-3 सीन राहिले ती या भागातले. काय चिव अगं चिव ज्ञानी येण्यागतच करताय का तुम्ही पण? ज्ञानी तर काय इतकी इडगत करते ना काय. आता उद्या सुट्टी म्हणल्यावर ज्ञानेश्वरी जा कपडे वाळायचं काढून ही ठेव परत पावसाचं. नाही जा काम कर. जा मम्मीचं काम ऐक. पळ मम्मीचं काम ऐक. ती का बघू आपण. काय अगं तुला नाही कोण काय म्हणले. काय हसती काय म्हणजे तुम्हाला बरं वाटत? काय दात काढते हसत नाजूक हसती. इकडे बघ एक मिनिट. तेरी अदाई मुझको पागल बनाए. इकडे बघ. कुठं जोडलं ती गाणं आहे ना कुठलं तरी. तेरी आंखों से झलकता है काहीतरी आहे ना ती. होय काय गाणं? मी नाही गाणी पाठ करीत आहो. तो नाही काय पाठ करेन. बरं ठीक आहे. रेशमा खूप बिजी आहे. तिला गहू नीट करायच्यात. ती तुमच्या संग बोलत नाही म्हणून मी तिचं आपलं मोकार व्हिडिओ काढत असतो. बोलायला का पाऊस आल्यावर ही अरे ती एवढी प्रेमाने व्हिडिओ बघते तिला का मग त्यांना तुझं? बरोबर आहे की का तुम्ही ते कामाचंच व्हिडिओ बघतात ना. मग माणूस काम करत असताना कुठं बोलतं का? अरे तसं नाही काम करत पण काम करत करत एवढा वेळ काढते ती तेवढी व्हिडिओ बघते ती. बरोबर आहे की. आणि तू त्यांना काय बोलत नाही. महत्वाचा विषय सांगत नाही. महत्वाचं काय सांगू? महत्वाचं सांग की काय महत्वाचं तुझं असेल. काहीच नाही माझं महत्वाचं तर काय सांगू? तरी असं काय बाबा तुझं काय नियोजन काय? तरी पण नाही मग आमटी पण नाही आता काय महिनाभर. नाही का? बरं श्रावण सुरू झालाय ना तुम्हाला माहित नाही होय? ठीक आहे असू दे. मी म्हणलं ती भागाचं काय 1 तारखेला येणार आहे काय? मग येणार आहे की 1 तारखेला. मग हे बी तुझं नाही महत्वाचं म्हणजे माझ्याच बोकांडी सगळं. 1 तारखेला भाग येणार आहे की मग आपण सांगू की आता महिन्यात नाही एकच का केला तिचा केला. आता लय शूटिंगला अडचणी. शूटिंग परत नाही शूटिंग उरकत नाही. भाग जात नाही लवकर. आमच्या इथं रेंज नाही. हा मग लाईट नाही. हा लय लाख लपडी. त्याच्यामुळं एकच भाग सोडायचा. बघू 1 सोडतोय का महिन्यात 2 सोडतोय अजून ठरायचंय आमचं. एक ठरलंय एकच नाही काय 2 नाहीत होणार कारण पिक्चर होस्तर तर येणार नाही. 3 एवढं 2-3 महिने एकच सोडणार. थिएटरला पिक्चर जाणार आहे आपला. आणि महत्वाचं आता गपचिप आहे. मी त्याच्याविषयी लय माहिती काही तुम्हाला देत नाही. होय पण ना मग 2-3 महिन्याने परत चालू होणार. 2-3 हा पण त्या थिएटर मध्ये पिक्चर जाणार ही राईट बदलली बर का? पप्पा 15 दिवस पाहिजे. 15 दिवस काय काय 15 दिवस पाहिजे. 15 दिवसाला पाहिजे का? नेहमी म्हणते 15 दिवसाला पाहिजे.
बरं चालतंय नाही बघू विचार करू ह्या गोष्टी. हा मग काय विचार करावा लागेल होय ना. ह्या गोष्टी विचार करू. चला ओके बाय बाय सगळ्यांना धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल माझा. तुम्हाला हसा येतो नाजूक नाही असं आता तुमचा व्हिडिओ काढतो तुम्ही किती हसताय नाजूक एक दिवसात. कळ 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 माझा व्हिडिओ म्हणून अगं मम्मीने तुम्ही काम केलंय करत असले तुझं दात दाखवते पप्पा किती पिवळे आहेत. किती पिवळे आहेत लय पिवळे आहेत काय मम्मी तिकडे बघ की थेर हो की जरा थोडी. काय लय गरम होते. बर ठीक आहे लय पकवायला लागली तू बी लय झालं तुझं बिल मी पकावते का तुम्ही कर काम.